होती। आता काही प्रमाणात त्यांनी तो नॉर्म कमी केलाय, पण अजूनही आहे 15-15 वरती लागवडला परवानगी काही प्रमाणात दिलेली आहे, पण 15-15 वरती लागवड केली तरीही 200 पुढे झाडं जात नाहीत आणि त्याचं टनेज पर एकर वाढत नाही आहे। म्हणून आम्ही सर्वसाधारण 1984 पासून 80 स्टार्ट केलं होतं, पण 84 गती घेतली कल्टर आल्यानंतर। आपल्याकडे भारतामध्ये 1984 कल्टर आलं, तेव्हापासून आंबा टनेज कसं वाढवायचं ह्याला गुंजाडे साहेबांनी मी दोघांनी प्रयोग करत गती वाढवली। तेव्हापासून आज अखेर म्हणजे गेली जवळजवळ 41 वर्षे आम्ही दोघंही याच्यावरती काम करतो आहे। गुंजाडे साहेब हे आशियाखंडातले आंबा तज्ज्ञ आहेत। इस्रायल एवढा मोठा प्रगतशील देश असूनसुद्धा गुंजाडे साहेबांना स्वतःच्या खर्चानं ते घेऊन जातात आणि त्यांची कन्सल्टन्सी घेतात, त्यामुळं ती मोठी व्यक्ती आहे, महान व्यक्ती आहे। ती आता सावंतवाडीला असतात, सांगलीला बऱ्यापैकी 1-2 महिन्यात येतात, परवाही येऊन गेलेत। ते दत्त शुगरवरती नदीबूड क्षेत्रामध्ये कुठली पिकं वाढवता येतील ह्याच्यावरती आमची आता गेली 6 महिन्यामध्ये 3 सेमिनार झालेत। गेल्याही 11 तारखेला तो सेमिनार पार पडला आहे। शुगर बीट ते एक पर्याय आहे, त्याच्याचबरोबर फळपिकं कुठली करता येतात याच्यावरती मोठं काम चालू आहे। कुठल्या ऊसाच्या जाती असं काय करता येतात का किंवा इतर पिकं काय आणता येतात का याच्यावरती मोठ्या प्रमाणात काम चालू आहे। कारण सांगली कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नदीबूडचं क्षेत्र फार मोठं येत आहे, त्याला पर्यायी योजना ते करण्याचा प्रयत्न करतो आहे आपण। याच्यामध्ये दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील हे सगळे अग्रस्थानी आहेत, मोठ्या प्रमाणात ते त्याच्यावरती संशोधन करत आहेत सगळ्या शास्त्रज्ञांना घेऊन। पण आपल्याला आंबा पर एकर टनेज वाढवायचं असेल तर आपल्याला एकरी झाडाची संख्या वाढवावी लागेल, आणि तो जो आम्ही प्रयोग शेवटचा केलेला आहे तो 2006 आहे। 2006 आपण 3x14 लागवड केली, त्याच्यापूर्वी 2004 जामनगरला रिलायन्समध्ये केली। पहिल्यांदा भारतात रिलायन्समध्ये तो प्रकल्प झाला 4, नंतर आपण 6 सांगली जिल्ह्यामध्ये केला आणि मोठ्या प्रमाणात आपण त्यास सक्सेस झालेलो आहोत। एकरी टनेजमध्ये खूप मोठ्या प्रमाणात फरक पडू शकतो। हे जे 3x14 किंवा 3x15 जी अतिघन पद्धत आहे याच्यामधले काही नॉर्म्स आहेत ते तुम्ही लक्षात घेणं अत्यंत आवश्यक आहे। ही जी लागवड आहे ती दक्षिणोत्तर लागवड करावी लागेल आपल्याला, कधीही पूर्व पश्चिम करायची नाही। ह्याला दक्षिणोत्तर करण्यासाठी जे काय तुमचं रान असेल त्या रानामध्ये तशाच चरी पाडून करणं गरजेचं आहे। त्याला सगळ्यात महत्त्वाचं कारण जेवढी संख्या तुम्ही वाढवाल आणि प्रत्येक झाडावरची फळाची संख्या जेवढी कमी कराल तेवढं तुम्हाला येणारं फळ क्वालिटीचं आणि मोठ्या साईजचं मिळू शकतं। मार्केटमध्ये तुम्ही कुठेही गेलात तर पहिल्यांदा तुम्हाला मोठं फळ बघितलं की आकर्षण वाटतं, लहान फळं पहिल्यांदा कुणीही घेत नाही आहेत, मोठ्या फळाकडेच आकर्षण जातं आणि तेही घेणं अत्यंत गरजेचं आहे। शास्त्रीय दृष्टीने ते चांगलं आहे। ते कसं, तुम्ही कुठलंही फळ, कुठलंही आंबाच म्हणत नाही, कुठलंही फळ लहान साईजचं, मध्यम साईजचं आणि मोठ्या साईजचं एक एक किलो घ्या आणि त्यातल्या गाभा बाजूला काढा आणि वेस्टेज बाजूला काढा आणि त्याचं वजन करा। लहान फळावरती वेस्टेज जास्त आहे, मध्यमला कमी आहे, मोठ्या फळाकडं वेस्टेज कमी आहे। म्हणजे तुम्ही पैसे दिलेत ते वेस्टेजला दिलेत का पल्पला दिलेत हे सरळ सरळ पुढे येतं। आंब्यामध्ये केशर जी लागवड आहे त्याच्यामध्ये आता नवीन जी व्हरायटी आम्ही सिलेक्शन काढलेली आहे ते जम्बो केशर आहे। जम्बो केशरचं फळ
हे सर्वसाधारण 400 ग्रॅम पासून पुढे असतं आणि आपला जो प्रेशर नेहमीच आहे हे जास्तीत जास्त मोठं झालं तर 350 ग्रॅम पर्यंत जातं. मग वेस्टेज मध्ये जर दोन्हीचे तुलना केली तर केशरपेक्षाही जम्बो केशरमध्ये वेस्टेज कमी आहे. केशरमध्ये 60 ते 65 टक्के पल्प आहे, जम्बो केशरमध्ये 80 ते 82 टक्के पल्प आहे. मग तुम्ही घेताना जर फळ मध्यम किंवा लहान घेतलं तर तुम्ही वेस्टेजला पैसे जास्त देता, पल्पला पैसे कमी देता. जर जम्बो केशर घेतलं तर तुम्हाला पल्प जास्त मिळणार, वेस्टेज कमी होणार. म्हणून तुम्ही जर एकरी झाडं जास्त वाढवली, फळाची संख्या कमी केली तर आपल्याला साईजमध्ये फळ मिळतं. त्यामुळं पर एकर टनेजी वाढणार आहे आणि घेणाऱ्याला पल्प वाढणार आहे. हे अत्यंत महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये ठरतो. त्याच्याचबरोबर जम्बो केशरच्या बरोबर आता हापूसमधला सोनपरीचं ॲडव्हान्स व्हरायटी आले. ती सोनपरी नवसारी युनिव्हर्सिटी गुजरात यांनी डेव्हलप केली, पण ते डेव्हलप करून तिथंच थांबले. ते मोठ्या प्रमाणात कमर्शियलमध्ये आणलं नाही आहे. आणि गुंजाड साहेबांच्या वाचनामध्ये हे आल्यानंतर त्यांनी ती नेऊन रिलायन्समध्ये लावली आणि तिथे कमर्शियल दृष्टीनं वाढवली. आणि तो एक फार मोठा आत्ता इश्यू पुढे येतो आहे. ज्यांना जर लवकर फळ आणायचे असतील, ज्यांना हापूस तुडीचं फळ द्यायचं असेल, त्यांनी सोनपरीकडे वळलं पाहिजे. सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रभाकर चांदणे साहेबांनी 7 वर्षापूर्वी गुजरातहून म्हणजे रिलायन्समधनं आणून 600 झाडं लावलेत. त्यांची मोठी बाग आता फळावरती आहे. त्यांची कलमंही यावर्षी चालू झालेली आहेत. कोणाला हवी असतील त्यांनी तिथनं आणावेत, किंवा आमची सांगलीला लठ्ठेजगिरी सोसायटीची एक शेतीशाळा आहे दत्तवाडला, तिथंही सोनपरीची कलमं मिळतील. पण दोन्हीकडं बुक केल्याशिवाय कलमं मिळत नाहीत. बुकिंग आहे, कलमं कमी असतात, मागणी जास्त आहे. आणि या पद्धतीनं तुम्ही अतिघन पद्धतीमध्ये जात असताना व्हरायटीजसुद्धा तुम्ही निवडली पाहिजे. ह्या 2-3 व्हरायटी जर आपण निवडल्यात तर अधिक पैसे मिळू शकतात. अतिसघन पद्धतीमध्ये 3x14 किंवा 15 लागवड करत असताना दक्षिणोत्तर मी जे सांगितलं होतं तो अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आपल्या शेतामध्ये किंवा आपण करत असलेल्या पिकामध्ये आपण फार कमी प्रमाणात निरीक्षण करतो. फोटोसिंथेसिस होण्यासाठी ज्या गोष्टी लागतात त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला मुद्दा ठरतो सूर्यप्रकाशाचा, दुसरा मुद्दा ठरतो तो कार्बन डायऑक्साईडचा, तिसरा मुद्दा ठरतो ते पाण्याचा. ह्या तिन्ही गोष्टी जर कमी जास्त झाल्या तर फोटोसिंथेसिसचं प्रमाण कमी जास्त होतं. दक्षिणोत्तर रांगा केल्यामुळं आणि जमिनीपर्यंत पाण्याची संख्या किंवा फांद्या ठेवल्यामुळं रात्री जे बाहेर आलेला कार्बन डायऑक्साईड असतो तो तिथंच साचलेला असतो. तो आपल्याला सकाळी सूर्यप्रकाश चालू झाल्या झाल्या जर तुमच्याकडे पाणी उपलब्ध असेल तर फोटोसिंथेसिसचा वेग जबरदस्त वाढवू शकतो. आणि जबरदस्त जर फोटोसिंथेसिस झालं तरच आपल्याला त्या प्लांटवरची पाण्याची संख्या मेंटेन करता येतं किंवा त्याचा साईज मेंटेन करता येतो. आणि त्या सगळ्या पानातलं जे फोटोसिंथेसिसचा होणारं काम त्या झाडाला मिळाल्यानंतर त्या झाडाला येणारी फळं ही तेवढ्याच तोलामोलाची येऊ शकतात. जर तुम्ही जमिनीपासून जर खोर ओपन केलं असेल 2 फूट 3 फूट 4 फूट तर कार्बन डायऑक्साईडचा तुमच्या झाडाला उपयोग म्हणावा तसा होत नाही. आणि तो कमी झाल्यामुळं तुमचा फळाचा साईज, त्याची क्वालिटी हे सगळेच बिघडत जातं. केवळ आणि केवळ दक्षिणोत्तर आणि पानाचा खालपर्यंतचा भाग फोटोसिंथेसिसचा इतपतच सीमित नसून जर आपण ते जर तसं ठेवलं तर सोलापूरचा हॉट पद्धतीचा जो भाग आहे उन्हाळ्यामध्ये मला वाटतं 42-43-44 डिग्रीपर्यंत तुमचं तापमान जातं,
आणि त्यावेळी जर पाणी कमी असतील, पाणी मल्चिंग नसेल, तर पाण्यामधनं पाणी व्हिपरेशन होऊन जाण्याचं प्रमाण वाढतं. जर खालपर्यंत पानं असली तर वाऱ्याचा वेग तटावला जातो आणि ते टेम्परेचर वाऱ्याचा वेग तटल्यामुळं किमान 3 ते 4 डिग्रीनं कमी होतं. हे तुम्ही यावर्षी कुठेही मेजरमेंट घेऊन बघू शकता. आणि दुसरी अशी गोष्ट घडते, ज्यावेळी टेम्परेचर वाढायला चालू होतं त्यावेळी ते झाड आपल्या पानातनं पाणी उत्सर्जन करतं त्या पानाच्या वरच्या सरफेसमधलं टेम्परेचर मेंटेन करण्यासाठी. जसं उन्हामध्ये गेल्यानंतर आपल्याला जसं घाम येतो तशी ती सिस्टीम आहे झाडामधली. आणि ती सिस्टीम चालू झाल्यानंतर तिथली आर्द्रता वाढते, आर्द्रता वाढल्यानंतरही टेम्परेचर कमी येतं. हे घडवून त्या झाडाला फायदा मिळवायचा असेल तर दक्षिण उत्तर आणि जमिनीपर्यंतचं पानं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा ठरतो तिथं. हे असे एक अनेक मुद्दे आपण आपल्या झाडाला मिळवून देण्यासाठी ह्या सिस्टीम तुम्ही वापरावं लागतील. त्यातले फार डिटेल्स मी सांगत बसणार नाही आहे, कारण हे जे तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या एक 10 पानी लेखामध्ये ते आहे. ते मुकणे साहेबांना मी मगाशीच ट्रान्सफर केलेलं आहे, आधीही केलेलं आहे, आत्ताही केलं आहे. मुकणे साहेबांनी आपल्या ग्रुपवरती ते सोडलं तर आपल्या सगळ्यांना मिळून जाईल, प्रश्न येणार नाही आहे. कारण त्याच्यामध्ये वेळ न घालवता आपण इतर मुद्दे पण घेणं अत्यंत आवश्यक आहे जे त्या लेखामध्ये नाही आहेत.